मुंबईत एका चहावाल्यानं रेल्वे तिकिटांचा घोटाळा केलेला आहे आणि या घोटाळ्यातून हा चहावाला महिन्याला 1.5 ते 2 लाख रुपये कमवत होता। रवींद्र कुमार साहू असं या चहावाल्याचं नाव आहे आणि तो रेल्वे कॅन्टीनचा कर्मचारी आहे। सीएसएमटी मध्ये रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना तो चहा पुरवायचा। त्यानं वरिष्ठ विभागीय वित्त व्यवस्थापक, मुख्य वैद्यकीय अधीक्षक आणि मुख्य अभियंता अशा पदांवर कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांच्या बनावट सही शिक्के तयार करून घेतले होते आणि वेटिंग लिस्टला असलेल्या प्रवाशांचं तिकीट कन्फर्म करण्यासाठी लेटर तयार करून तो त्यावर अधिकाऱ्यांच्या बनावट सही शिक्क्यांचा वापर करायचा। त्या आधारे तिकीट कन्फर्म करून तो देत होता आणि काही प्रवाशांनी जादा पैसे देऊन तिकीट कन्फर्म करून घेतल्याची माहिती मिळाल्यानंतर तपास केला असता या चहावाल्याचं बिंग फुटलं। रेल्वे पोलिसांनी रवींद्र कुमार साहूला ताब्यात घेतलंय आणि आता त्याची अधिक चौकशी सुरू आहे।